रामकृष्ण मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे। तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे साडीपासून घागरा तयार करून दाखवणार आहे। तर मी तुम्हाला साडी दाखवते। बघा, अशा पद्धतीची साडी आहे आपल्याकडे आलेली कस्टमरची। हा साडीचा पदर आहे आणि साडी म्हणजे मी आता कटिंग करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच अजून। तर ही अशी साडी आहे आपली। साडी पूर्ण वर्क वाली आहे। पण बघा, सिल्क वाला अस्तर घेतलेला आहे 5 मीटर आणि कॉटन वाला अस्तर घेतलेला आहे 5 मीटर। तर हे दोन अस्तर घेतलेले आहे। सिल्क आणि कॉटन अस्तरचे जे घेर मी बनवणार आहे आतमध्ये ते मी अंब्रेला मध्ये बनवेल। आणि साडी तर तुम्ही बघितली, साडीला पूर्ण खाली एकदम वर्क आहे, पूर्ण भरगच्च भरलेली साडी आहे। तर मग साडीचा आपण अंब्रेला कट न करता साडीचा घेर आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहे। साडीचा घागरा कशा पद्धतीने बनवला जातो यासाठी मी तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुमच्या सोबत शेअर करते। तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा। व व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल वर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी। तर हे बघा, आपली साडी जशी की 2 कलर मध्ये आहे, तर आपण बरोबर अशी कट करून घेणार आहेत। पदरवाला जो पार्ट आहे तो आपण कट करून बाजूला करणार आणि नेटवाली जी साडी आहे आपली वर्कमध्ये ती साडी आपण कटिंग करून बाजूला केली। ठीक आहे, आता आपण इथं सर्वप्रथम सिल्कवाला अस्तर घेणार आणि सिल्कवाला अस्तर देखील मी 5 मीटर घेतलेला आहे आणि कॉटन देखील मी 5 मीटर घेतलेला आहे। तर सिल्कवाल्या अस्तरला आपण सिंगल असं करत डबलमध्ये घडी करणार। पणा कमी आहे, याला खूप कमीचा पणा आहे, म्हणून आपल्याला अस्तरला जो घेर आपण तयार करणार आहे त्या घेरला मोठा जसं जॉईंट येणार आहे। तर आपण डबलमध्ये घडी करत त्याचे ट्रायंगल केलेला आहे आणि वरती इथं कमरेच्या चौथा प्लस 1 इंच घेतलेला आहे। तुमचे जे काही कमरेचे माप घेतलं असेल तुम्ही त्यामध्ये तुम्हाला चौथा करायचा आहे आणि त्यात 1 इंच प्लस करायचा आहे मार्जिनसाठी। आता आपण ह्या बाजूला उंचीचे माप घेणार। जेवढी मी उंची मोजून घेतलेली आहे तेवढीच उंची मी इथं घेणार आहे। मी यामध्ये काहीच प्लस करणार नाही, म्हणजे आपल्याला वाढून घ्यायचं नाही आहे। जेवढी उंची मोजून घेतलेली आहे तेवढंच घ्यायचं आहे, कारण आपले हे आतील घेर असणार आहेत तर थोडे लहानच आपल्याला घ्यायचे आहेत ते। बघा, उंचीचे माप केल्यानंतर मी बरोबर कॉर्नरवरती टेप ठेवला आणि किती येते असं मोजत बरोबर संपूर्ण राऊंड शेपमध्ये आपण इथं पॉईंट लावून घेतलेले आहेत की जेणेकरून एकदम परफेक्ट असा राऊंड शेप आपल्याला इथं मिळायला हवा। तर बघा, अंब्रेला कटचा घेर बनवण्यासाठी बरोबर 5 मीटर आपल्याला अस्तर लागतच असतं, कारण जॉईंट पण त्याला येतात म्हणून, आणि पणा कमी असतो कधी कधी आपल्या अस्तरला। तर बघा, आता हा जो काही उरलेला कापड होता तो मी इथं असाच व्यवस्थित ठेवून घेते आणि थोडं एक्स्ट्राचं म्हणजे 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा येईल अशी मी इथं मार्किंग करून घेतलेली आहे जॉईंट देण्यासाठी। तर आपण हा जो काही जॉईंट पार्ट येणार आहे घेरला तो इथं कट केला मधून। आता याला कट लावत आपण 2 पार्ट मोकळे करणार, म्हणजे आपल्याला जोडायला ते सोपे जातील। तर बघा, आता आपला आपण वरती देखील कट करून घेणार। हलकंसं मी राऊंड शेप इथं दिलेला आहे, कमरेच्या पार्ट जो कट केला तो। सिल्कचा घेर कटिंग झाला, आता त्यालाच आपण काय करणार, कॉटनच्या घेरवरती ठेवून घेणार बरोबर। कॉटनचा अस्तरला जो आहे तो पणा सिल्कच्या अस्तरहून देखील कमी आहे, तर कॉटनच्या अस्तरला खूप मोठा असं जॉईंट येणार आहे। ठीक आहे, घेर आपण जसा कटिंग केला तसंच ठेवून कॉटनचा देखील कटिंग करून घेतलेला आहे। त्यानंतर तुम्ही बघू शकता एवढा मोठा जॉईंट आपल्याला इथं द्यायचा आहे। सेम पद्धतीने मी इथं जॉईंटसाठी 2 पार्ट कट करणार बरोबर। अस्तर आपलं डबलमध्येच आहे घडी केलेलं, असं तुम्ही बघू शकता। तर आतील जे घेर होते ते दोन्ही मी अंब्रेला कटमध्ये कट केले। आता ही साडी आहे, तर साडी बरोबर आपली 3.5 ते 4 मीटर शिल्लक राहिलेली आहे। पदर 1.5 मीटरचा असतो आपला, 1.5 ते 2 मीटरचा। इथं साडीवरती आपल्याला काय करायचं आहे, उंचीचे माप मोजायचे आहे। उंची प्लस 1 इंच, जेवढी काही उंची आहे आपण घेतलेली कस्टमरची त्यामध्ये 1 इंच प्लस करत मी हा घेर इथं कट करते। कारण बघा,
वरती आपण याला नेफा देखील जोडणार आहेत, म्हणून आपली उंची तिथं कव्हर होणार आहे. 2 ते 2.5 इंचाचा आपला नेफा इथं येणार आहे. आता आपण शिवायला घेतलेला आहे. शिदी उलट बाजू आपल्या लक्षात यायला हवी, म्हणून चॉकने मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने आता आपण जॉईंट देणार. तुम्ही बघत चला, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते की घेर आपल्याला कुठले कशा पद्धतीने बनवायचे आहेत. तर इथं बघा आपण कॉटन आणि सिल्क दोन्ही अम्ब्रेला कटमध्ये घेर बनवून घेतलेला आहे. तर आपण सिल्कच्या आतमध्ये कॉटनचा घेर टाकून स्टिचिंग करून घेतोय वरती कमरेच्या दिशेला. म्हणजे दोन्ही घेर आता आपण वरच्या दिशेनेच जॉईन करणार. बाकी आपले घेर जे आहेत ते खाली ओपनच असणार आहेत. स्पेशल बघू शकता सिल्क आणि कॉटन जॉईन झालं. आता आपण इथं साडी घेतलेली आहे आणि साडीला मात्र खाली वर्क असल्यामुळे आपल्याला प्लेटेडमध्ये घेर बनवायचा आहे. तर एकाच मापाच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. बरोबर अर्धा इंचाची घेत असणार तर अर्धा इंचाची घ्या, किंवा 1 इंचाची घेत असणार तर 1 इंचाची प्लेट तुमची यायला पाहिजे संपूर्ण घेरमध्ये. अगदी एवढासा पण गॅप पडू न देता परफेक्ट अशा आपल्याला इथं घेर तयार करायचा आहे. प्लेट घेर साडीमध्ये स्टोनचा वर्क आहे म्हणून थोडं हेवी आहे आपली ही नेटची साडी. तर संपूर्ण साडी मला वरतीच ठेवावी लागते, तेव्हा आपल्याला प्लेट व्यवस्थित इथं घेता येते. आता संपूर्ण आपल्या प्लेट्स घेतल्यानंतर आपल्याला हा घेर जो आहे तो आपण इथं जॉईंट करून घेतला एका बाजूने, आणि त्यामध्ये आता आपण कॉटन आणि सिल्कवाला जो घेर आहे तो सेट करत आता आपण वरती फक्त कमरेच्या दिशेने टिप टाकणार आहेत.
बघा, म्हणजे नेटचा कापड, तसा सिल्क आणि कॉटन तिन्ही घेर आपले वेगळे असणार आहेत. खाली आपलं एक पण घेर असं एकमेकांना अटॅच नसेल, फक्त वरच्या दिशेने आपण कमरेकडे त्यांना अटॅच करतोय. बघू शकता अशा पद्धतीने आपला घागरा असा तयार झालेला आहे आणि घेर देखील तुम्ही बघू शकता केवढा आलेला आहे. तर साडी जेवढी आपली शिल्लक होती आपण तेवढी घेरमध्ये यूज केलेली आहे. आणि प्लेनवाला जो पार्ट असतो साडीचा तो आपण मागच्या बाजूला यायला हवा. अशा पद्धतीने आता आपण इथं नेफा जॉईन करणार आहेत. तर नेफा जोडण्यासाठी बघा मी काय करते, आता कमरेचे माप तर मी मोजून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन्ही बाजूला 1-1 इंच प्लस करत अशी आता मी इथं घडी घातलेली आहे आणि उंचीला 5 इंच घेतलेला आहे. 5 ते 6 इंच आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे तयार आपल्याला नेफा बरोबर 2.5 इंचाचा मिळतो. असं व्यवस्थित माप मोजत मी आता नेफा पट्टी कट करते. आणि चेन वगैरे मी लावलेली नाही, कारण मी मार्जिन घेतलेली आहे आणि आपण ह्या घागऱ्यामध्ये दोरी म्हणजे नॉट टाकणार आहेत. तर आपल्याला हवं तसं ॲडजस्टमेंट करत आपल्याला बांधता येते व्यवस्थित, म्हणून मी चेन देखील इथं लावून घेतलेली नाही आहे. बिना चेनचा आपला हा घागरा असणार आहे. तर आता आपण वरती नेफा जॉईन करणार. बघून चेक करायचं की आपला प्लेनवाला जो पार्ट आहे तो मागच्या दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपण नेफा लावून घेणार. नेफा जॉईन करण्यासाठी सर्वप्रथम उलट बाजूवर कापड ठेवायचा असतो. आता बघा आपण उलट बाजूवर कापड ठेवत तोच आपण नेफाचा कापड जो आहे तो शिद्यावर पलटवून घेणार आणि 2.5 इंचाचा तयार होईल आपला नेफा बरोबर व्यवस्थित असा. तर हा जो काही घागरा आहे तो तयार झाल्यावर अंगात घातल्यावर याचा लुक कसा आलेला आहे हे मी तुम्हाला बाजूमध्ये देते. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.